रोजच्या रांगोळीत जर मी एकच रंग रांगोळीत भरला तर रांगोळी कशी दिसेल? तर नमस्कार मैत्रिणींनो, मी निकिता आणि निकिता रंगोली आर्ट या आपल्या अतिशय छोट्याशा आणि सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आजच्या आपल्या अतिशय आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्येही तर खरोखरच ना सगळ्यांना प्रश्न पडतो ना, का रांगोळीमध्ये पण एकच रंग भरता येतो का? तर का नाही, नक्कीच. तर त्याचं उदाहरण म्हणजे आपल्या आजच्या रांगोळ्या आहेत. तर आजच्या रांगोळ्यांमध्ये मी फक्त पांढरी रांगोळी वापरली आहे आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एक नसून 2 नसून 3 रांगोळ्या काढून दाखवणार आहे. आणि तिघी रांगोळ्यांमध्ये मी पांढऱ्या रांगोळीला आणि त्याच्यामध्ये जे काही कलर भरलेला आहे तो एकच रंग, फक्त निळ्या रंगाचा वापर केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी कुठल्याही रंगाचा वापर केलेला नाही आहे. आणि तुम्ही नक्कीच बघू शकता की निळा रंग भरून आणि एकच रंगाचा वापर करून सुद्धा इतक्या सुंदर डिझाईन तयार होतात किंवा अंगणाला एक इतकी सुंदर शोभा येईल. तर नक्कीच आपण कुठलाही रंग, मी निळा रंग घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तो रंग घेऊन तुम्ही अंगणात, आपण रोज म्हणतो रोज पांढरी रांगोळी पाहून पण आपल्याला कंटाळा येतो. तर त्याऐवजी आपल्याला सकाळी घाई असते, गर्दी असते, खूप जास्त रंग भरू शकत नाही. तर अशा घाईच्या प्रसंगी आपण कुठलाही एक रंग घेऊन जर पांढऱ्या रांगोळीमध्ये नुसते शेड जरी दिले रंगाचे, तरी त्या रांगोळीला एक वेगळीच आणि खूप छान अशी शोभा येते. तर नक्कीच आजच्या तिघी रांगोळ्या अतिशय साध्या, सोप्या, पटकन होणाऱ्याच आहेत. पाहू शकतात आपली पहिली रांगोळी अवघ्या 1.5 मिनिटातच पूर्ण झालेली आहे. आणि उर्वरित दोघी रांगोळ्या ज्या आहेत त्या पण अतिशय सोप्या आहे आणि त्यामध्ये मी एकच रंग वापरलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकतात. आणि तिसरी जी रांगोळी आहे, तिसरी रांगोळी जी आहे ती मी साधी डिझाईन काढण्याचा प्रयत्न केला होता, पण ती डिझाईन काढताना त्या रांगोळीला एक बाप्पाचा असा छान लुक मिळाला आणि मला खरोखरच एक आयडिया आली की बाप्पाची रांगोळी पण आपण अशा पद्धतीने काढू शकतो. तर असंच असतं मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण रांगोळी काढतो ना, तर रांगोळी आपण काढायला काहीतरी जातो आणि त्यापासून सुंदर असा आकारसुद्धा तयार होतो, जसं की बाप्पाचं. तर नक्कीच शेवटची रांगोळी पण तुम्ही नक्कीच बघा आणि त्यातून तुम्हालाही नक्कीच आयडिया आणि मलाही आयडिया आलेली आहे. कधी त्या प्रकारची बाप्पाची रांगोळी काढेल त्यावेळेस नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या छान छान अशा रांगोळ्यांची प्रॅक्टिस नक्कीच करा. धन्यवाद. थँक्यू.